Hello friends, welcome to the Sapna's homeschooling YouTube channel. Today we are going to learn the news analysis lesson, and in this lesson we have already studied A and B news. Now we are going to study it C news. नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं सपनाच होमस्कूलिंग या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण न्यूज ॲनालिसिसमधला जो सी न्यूज आहे ती आपण ॲनालिसिस करणार आहोत, त्याचे क्वेश्चन आन्सर सोडवणार आहोत. आणि एकूण 4 न्यूज होत्या, तुम्हाला माहितीच आहे. आपल्या इथे वॉर्मिंग अपचा जो आपण व्हिडिओ तयार केला होता त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं की रीड न्यूज आयटम्स गिवन बिलो A, B and C, D and you may heard the phrases like ब्रेकिंग न्यूज, शॉकिंग न्यूज, असं सगळं आपण अभ्यास करतो या न्यूजचा. आणि या न्यूजचा अभ्यास करून आपण याचे क्वेश्चन सोडवतो आहे. कारण एक्झाममध्ये पण अशा प्रकारचे क्वेश्चन्स येतात, मग आपल्याला सोडवावे लागतात. तर आता आपण C आणि D हे क्वेश्चन सोडवतो आहे. तर सुरू करूयात. पण हे सुरू करण्याअगोदर जर तुम्ही सपनाच होमस्कूलिंग या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर लगेच हा चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला आमचे नवनवीन व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर सर्वात प्रथम दिसतील. आणि महत्त्वाची गोष्ट की 1.1 पोएमपासून ते 3.3 पर्यंत सगळे व्हिडिओ मी यूट्यूबला टाकले आहेत, तुम्ही ते बघू शकता. इतर विषयांची पण प्लेलिस्ट आहे, ती सपनाच होमस्कूलिंगच्या चॅनलवर जाऊन बघा. चला आपण सुरू करूयात. मोस्ट डेंजरस टाईम इन हिस्ट्री. लंडन. The famous physics professor Stephen Hawking has warned that mankind facing the most dangerous time. पहिलं तुम्हाला न्यूजचा अर्थ सांगते या की द फेमस फिजिक्स प्रोफेसर म्हणजे हे फिजिक्सचे जे प्रोफेसर होते स्टीफन हॉकिंग, हे महान शास्त्रज्ञ होऊन गेलेत. हॅज वॉर्न म्हणजे त्यांनी आपल्या सगळ्यांना आधीच सूचित केलं आहे की मॅनकाइंड इज फेसिंग द मोस्ट डेंजरस टाईम इन द हिस्ट्री टुडे. म्हणजे आजपर्यंतच्या इतिहासामध्ये माणसाला सगळ्यात अवघड काळ सहन करावा लागतो आहे. ही सेड दॅट द वर्ल्ड टुडे इज फेसिंग ह्यूज चॅलेंजेस, की हे जग इतकी मोठे प्रश्नांना सामोरं जातं आहे. लाईक क्लायमेट चेंज. क्लायमेट चेंज म्हणजे काय? पर्यावरणातील बदल. आणि पर्यावरणातील बदल हा खूप त्रासदायक असू शकतो किंवा होतो. ओव्हर पॉप्युलेशन, अति लोकसंख्या. एपिडेमिक डिसीजेस म्हणजे साथीचे आजार. तर म्हणजे आपल्या पुढे साथीचे आजार, पर्यावरणातील बदल आणि अतिलोकसंख्या ही खूप त्रासदायक गोष्टी आहे. वी हॅव द टेक्नॉलॉजी टू डिस्ट्रॉय द प्लॅनेट ऑन विच वी लिव्ह. आपल्याकडे अशी टेक्नॉलॉजी आली आहे की आपण ज्या ग्रहावर राहतो त्याला पूर्णपणे नष्ट करू शकतो. अँड हॅव नॉट येट डेव्हलप्ड द ॲबिलिटी टू एस्केप इट. पण या पृथ्वीला सोडण्याची अजून आपली क्षमता नाही. परहॅप्स इन अ फ्यू हंड्रेड इयर्स फ्रॉम नाऊ वी विल हॅव बिल्ट कॉलनीज अमिड द स्टार्स. म्हणजे आपण पण अशा ताऱ्यांवरती कुठेतरी आपली घरं बांधली असतील, आपल्या कॉलनीज तयार केल्या असतील. बट राईट नाव, पण आत्ता वी हॅव ओनली वन प्लॅनेट. पण आत्ता आपल्याकडे एकच ग्रह आहे आणि तो कोणता आहे? अँड वी नीड टू वर्क टुगेदर टू प्रोटेक्ट इट. आणि आपल्याला त्या ग्रहाला वाचवण्यासाठी एकत्रच मेहनत करणं गरजेचं आहे. हॉकिंग रोट रिसेंटली इन द गार्डियन न्यूजपेपर. आणि आत्ताच हे सगळं त्यांनी गार्डियन न्यूजपेपरमध्ये पण सांगितलं आहे. आता ह्याच्याशी रिलेटेड जे प्रश्न आहेत ते आपण आत्ता सोडूयात. गेस द मिनिंग ऑफ मॅनकाइंड. मॅनकाइंडचा अर्थ काय? ऑल द पीपल इन द वर्ल्ड. जगातील सगळी लोकं म्हणजे मॅनकाइंड आहे. विच वर्ड ऑर फ्रेज इन द न्यूज रेफर टू द अर्थ. म्हणजे पृथ्वीला दर्शवेल असं कोणता शब्द आहे? प्लॅनेट. प्लॅनेट म्हणजे ग्रह आणि पृथ्वी काय आहे? ग्रह आहे. विच ऑफ द फॉलोइंग प्रॉब्लेम्स डू यू बिलीव्ह इज द मोस्ट सिरियस? क्लायमेट चेंज, ओव्हर पॉप्युलेशन, एपिडेमिक डिसीज. आता याचं उत्तर हे पूर्णपणे तुमच्यावर आहे. पण मला स्वतःला साथीचा आजार हा खूप भयानक वाटतो आहे, कारण आत्ता आपण सगळे करोनाच्या फेजमधनं जातो आणि आपल्याला माहिती आहे की करोना हा किती भयानक आहे, साथीचा आजार हा किती भयानक स्वरूप घेतो. त्यामुळे क्लायमेट चेंज आणि ओव्हर पॉप्युलेशनपेक्षाही मला एपिडेमिक डिसीज म्हणजे साथीचा आजार वाटतो. तुम्हाला जर वेगळं उत्तर लिहायचं असेल तर तुम्ही लिहू शकता. डिस्कस द फॉलोइंग इन द ग्रुप्स ऑफ 4 or 5. आता हे ग्रुपमध्ये करायचं, पण आता आपण सगळे घरी आहे त्यामुळे आपल्याला या सगळ्याची प्रश्नांची उत्तरं आपलीच लिहायची आहे. ते ग्रुपमध्ये तुम्ही लिहा किंवा चर्चा करा जर ग्रुप फॉर्म होत असेल तुमचं तर. क्वेश्चन 4 डिस्कस द फॉलोइंग स्टेटमेंट विथ द हेल्प ऑफ युअर टीचर. तर आपण हे स्टेटमेंट डिस्कस करायचं की जसं की वी हॅव द टेक्नॉलॉजी टू डिस्ट्रॉय द प्लॅनेट ऑन विच वी लिव्ह. आता हे प्रश्न नाही आहेत, स्टेटमेंट काय त्याचा अर्थ सांगते की वी हॅव द टेक्नॉलॉजी टू डिस्ट्रॉय द प्लॅनेट ऑन विच वी लिव्ह. ज्या ग्रहावर आपण राहतो त्या ग्रहाला नष्ट करण्याची ताकद आपल्याकडे आहे, टेक्नॉलॉजी तंत्रज्ञान आहे. तर याच्याबद्दल चर्चा करा की हे तुम्हाला योग्य वाटतं, अयोग्य वाटतं, याच्याबद्दल काय वाटतं. वी विल हॅव बिल्ट कॉलनीज अमिड द स्टार्स.
म्हणजे ग्रह ताऱ्यांच्या इकडे आपण पार कॉलनी म्हणजे आपल्याला राहणारी घरं तयार केलेली आहे त्याच्याबद्दल चर्चा करा. राईट नाव वी हॅव ओनली वन प्लॅनेट, पण आत्ता सध्या आपल्याकडे एकच ग्रह आहे तो, त्याच्याबद्दल चर्चा करा. प्रोफेसर हॉकिंग रोट अबाउट द प्रॉब्लेम्स इन द गार्डियन. वाय इज इट गिवन ॲज न्यूज इन अदर फ्रेज पेपर्स. त्यांनी पेपरमध्ये का दिली बाकीच्या आणि आत्ता पण इकडे आपल्याला वाचतो ही बातमी. टू स्प्रेड अवेअरनेस इन पीपल अबाउट द डेंजरस टाईम इन हिस्ट्री. म्हणजे आपल्या पुढे इतका मोठा वाईट वेळ आलेली आहे ती सगळ्या लोकांना कळावी म्हणून त्यांनी ही बातमी गार्डियन पेपरला पण दिली आणि इकडे या दुसऱ्या पेपरला पण दिली. कारण एकच पेपर सगळी लोक वाचत नाही ना, वेगवेगळी लोक वेगवेगळे पेपर वाचतात, त्याच्यामुळे प्रत्येक पेपरमध्ये ही बातमी द्यावी हा त्यांचा उद्देश असणार आहे. म्हणून ते वेगवेगळ्या लोकांना वेगळ्या वेळी सांगतायत की वेळ खूप वाईट आहे, काळजी घ्या आपल्या पृथ्वीची. इथे पेज नंबर 71 चालू आहे, पण आपल्याला इथं TOW म्हणजे 2 मिनिट ओरल वर्क आहे, हे फार महत्त्वाचं आहे. याच्यामधले प्रश्न हमखास एक्झामला येतात, त्यामुळे हे काळजीनं वाचा, हे शब्द तुम्हाला माहिती पाहिजे. तुम्हाला काही वेगळं करायचं नाही, फक्त नीट लिहिलेलं ते बघा, वाचा आणि लक्षात ठेवा. टेल ॲज मेनी वर्ड ॲज पॉसिबल रिलेटेड टू द फॉलोइंग वर्ड्स. आता ह्या न्यूज, TV, रेडिओ, मोबाईलशी रिलेटेड वर्ड्स आपण लिहायचे. आता चला, न्यूजशी रिलेटेड वर्ड रिपोर्ट, स्टोरी, अकाउंट, डिस्पॅच, रूमर, अनाउन्समेंट, इंटेलिजन्स, बुलेटिन, नोटीस आणि एक्सपोज हे आहे न्यूज रिलेटेड वर्ड. आता आपण TV, टेलिव्हिजन, ब्रॉडकास्टिंग, BBC, एंटरटेनमेंट, व्हिडिओ, टेलिव्हिजन सेट, टेलिकास्टिंग, ट्यूनर, चॅनल हे झाले TVशी रिलेटेड वर्ड. रेडिओ, वायरलेस, साऊंड स्टेशन, एअरिंग, रेडिओ सेट, रडार, फिल्म, फ्रिक्वेन्सी, वॉकी, रिसिव्हिंग सेट हे झाले रेडिओशी संबंधित वर्ड्स. मोबाईल, टेक्स्ट मेसेज, ब्लूटूथ, सेलफोन, स्मार्टफोन, स्क्रीनशॉट, GPRS, ॲप, हँडसेट, सिम कार्ड, रोमिंग हे झाले मोबाईलशी रिलेटेड वर्ड्स. आणि आता आपल्याला अजून कोणतं करायचं आहे, नाही आपले सगळे झालेले आहेत. आता इथे एक ॲक्टिव्हिटी दिलेली आहे की गो थ्रू अ फ्यू स्पेसिमन ऑफ एनी मेजर न्यूजपेपर, यू विल सी दॅट ईच पेज युजली कॅरीज ओनली वन सर्टन टाईप ऑफ न्यूज. म्हणजे तुम्ही कोणताही पेपर घ्या, त्याच्यामधल्या बातम्या बघा, त्या प्रत्येक पान बघा, पेज बघा, त्याच्यावर एकसारख्याच बातम्या दिलेल्या असतात, प्रत्येक पानाच्या बातम्या ठरलेल्या असतात. द टाईप्स आर डिसाइडेड अकॉर्डिंग टू रिजन. आणि ह्या बातम्या सगळ्या कशा विभागानुसार ठरलेल्या असतात. सिटी शहर, स्टेट राज्य, नेशन देश आणि वर्ल्ड जगाच्या, म्हणजे शहराच्या पण असतात, राज्याच्या असतात, देशाच्या असतात आणि जगाच्या बातम्या असतात. आणि ऑल्सो अकॉर्डिंग टू द नेचर ऑफ द न्यूज, म्हणजे ती बातमीचं स्वरूप काय, जसं की पॉलिटिकल म्हणजे राजकीय बातमी आहे, कल्चरल म्हणजे सांस्कृतिक बातमी आहे, सायन्स म्हणजे विज्ञानाशी रिलेटेड आहे, फायनान्शियल म्हणजे आर्थिक बातमी आहे, खेळाची बातमी आहे, कसली बातमी त्याचं स्वरूप काय. रीड ऑल द न्यूज आयटम्स गिवन ऑन पेज 72 अँड डिसाईड द टाईप ऑफ विच ईच बिलॉंग. आणि याचा टाईप काय ते आपण बघायचं आहे. व्हॉट अदर आयटम्स डू यू फाइंड इन अ न्यूजपेपर बिसाइड्स न्यूज. आणखीन तुम्हाला न्यूजमध्ये न्यूज सोडून न्यूजपेपरमध्ये काय काय दिसतात गोष्टी किंवा काय काय बातम्या असतात ते आपण बघूयात. आता याच्यामध्ये ॲक्टिव्हिटी त्यांनी सांगितलं होतं की न्यूज ABCDचे पण टाईप्स लिहायचे आहेत, शहर लिहायचे आहे. न्यूज A सिटी बेंगलुरू, नेचर ऑफ न्यूज काय एज्युकेशन. न्यूज B सिटी मुंबई, नेचर ऑफ न्यूज काय एंटरटेनमेंट रिलेटेड. न्यूज C सिटी लंडन, नेचर ऑफ न्यूज काय सायन्स रिलेटेड. अँड न्यूज D सिटी कवठे, नेचर ऑफ न्यूज काय मेडिकल और मेडिसिन रिलेटेड. ओके, सो व्हॉट अदर आयटम्स डू यू फाइंड इन अ न्यूजपेपर. कोणत्या इतर गोष्टी न्यूजपेपरमध्ये असतात. एडिटोरियल, कॉमिक्स स्ट्रिप्स, ॲडवाईस कॉलम, इन्फॉर्मेटिव्ह फॅक्ट्स, ॲडव्हर्टिजमेंट, रेसिपीज, पोस्टर्स. एडिटोरियल कार्टून्स म्हणजे संपादकीय, कॉमिक स्ट्रिप्स म्हणजे नाही का गंमतशीर गोष्टी असतात. ॲडवाईस कॉलम म्हणजे काहीतरी सल्ला देणं. इन्फॉर्मेटिव्ह म्हणजे काहीतरी माहितीपर, फॅक्ट्स म्हणजे तर काहीतरी माहितीपर गोष्टी ज्या सत्य आहेत ते सांगणं. ॲडव्हर्टिजमेंट म्हणजे वेगवेगळ्या जाहिराती. रेसिपीज म्हणजे तुम्हाला माहितीच असतं स्वयंपाकाच्या गोष्टी. आणि पोस्टर्स म्हणजे वेगवेगळ्या जाहिरातीचे पोस्टर्स असतात. आता आपण न्यूज D बघतोय. क्विक क्युअर फॉर ऑल अलाइनमेंट्स. अलाइनमेंट्स म्हणजे
किरकोळ आजार, किरकोळ दुखणी. क्विक क्युअर फॉर ऑल अलाइनमेंट्स, म्हणजे सगळ्या प्रकारच्या किरकोळ दुखण्यांसाठी तुम्हाला काय क्युअर म्हणजे काय बरं केलं जाईल आणि तेही झटपट. स्टाफ रिपोर्टर, म्हणजे स्टाफ रिपोर्टरनी बातमी दिली आहे. कवठे, हंड्रेड्स ऑफ, कवठे गावाचं नाव आहे. हंड्रेड्स ऑफ पीपल फ्लॉक म्हणजे काय, मोठ्या प्रमाणात लोकांचा समुदाय. एव्हरी आर टू राळेवाडी, अ टायनी सेटलमेंट नियर आंबेगाव, म्हणजे राळेवाडी नावाचं गाव आहे तिथे कवठे. तिथे काय आहे की लोक किती शंभरांच्या झुंडीनं येत आहेत. दे वेट इन लॉंग वाइंडिंग्स क्यूज इन द हॉट सन टू गेट स्पेशल पावडर फ्रॉम मीराबाबा. म्हणजे लोक लाईन लावून तिथं येत आहेत, झुंडीमध्ये येत आहेत. आणि कशासाठी? मीराबाबा नावाचा एक माणूस आहे, तो काय क्लेम करतो, एक स्पेशल पावडर त्याच्याकडे आणि त्याच्या मदतीने तो सगळ्या प्रकारचे आजार बरे करेल. अकॉर्डिंग टू हिम ही हॅज डेव्हलप दिस पावडर फ्रॉम स्पेशल हर्ब इन द हिमालयाज. तो म्हणतो की मी हिमालयातनं अशी एक पावडर जडीबुटी आणली आहे की त्याच्यानं सगळे आजार बरे होतील. आणि अनविलिंग टू गिव्ह द एक्झॅक्ट नेम सोर्स ऑफ द हब, आणि तो त्या पावडरचं नाव सांगायला तयार नाही, त्या पावडरबद्दल सांगायला तयार नाही. तो म्हणतो मला ना दृष्टांत झाला आहे. तो काय म्हणतो, ही ओनली सेज दॅट इट इज रिव्हील टू हिम म्हणजे त्याला दृष्टांत झाला आहे. ही ऑफर्स इट ॲट ₹25 पॅकेट. आता मला सांगा, एक पॅकेट 25 रुपयाला आणि असं जर 1000 लोकांनी घेतलं तर किती पैसे होतील? गणित करा तुम्ही आता. इतके पैसे तो घेतो आणि लोकांना काय म्हणतो, एवढं पॅकेट घ्या तुमचे आजार बरे होतील. ईच पॅकेट इज स्पेशली ब्लेस्ड बाय हिम, आणि ते प्रत्येक पॅकेट काय त्याच्या आशीर्वादाने तयार झालेले आहे. सम ऑफ हिज फॉलोअर्स क्लेम दॅट दे हॅव सीन हिम क्युअरिंग थाउजंड्स ऑफ पीपल विथ हिज पावडर. तर काही त्याचे फॉलोअर म्हणजे त्याच्या मागे मागे जाणारे भक्तगण काय म्हणतात, आम्ही पाहिलं आहे की हजारो लोक बरी होताना या पावडरने. हावेवर तरीही डॉक्टर कर्णिक जे आंबेगावचे त्या भागातले डॉक्टर आहेत, मेन डॉक्टर सिव्हिल हॉस्पिटलचे, ते काय म्हणतात, द नंबर ऑफ पेशंट इन देअर हॉस्पिटल हॅज इन फॅक्ट इन्क्रीज्ड इन लास्ट फ्यू वीक्स. म्हणजे की ते डॉक्टर म्हणतात की हा बाबा बोलतो की औषधाने बरं होतं, पण उलट आहे या मागच्या काही आठवड्यांमध्ये उलट खूप पेशंट वाढलेत, अशी ही बातमी. आणि इथे अलाइनमेंटच्या पुढे सगळ्यात पहिलं टायटलला क्वेश्चन मार्क आहे. हा क्वेश्चन मार्क काय सांगतो आपल्याला, ते सगळ्याची उत्तरं आपण लिहूया. गेस द मिनिंग ऑफ फ्लॉक अँड फॉलोअर्स. फ्लॉक म्हणजे काय, अ ग्रुप ऑफ शिप ऑर बर्ड्स, म्हणजे खरं तर मेंढ्यांच्या किंवा पक्ष्यांच्या कळपाला फ्लॉक म्हणतात. पण अ लार्ज नंबर ऑफ पीपल म्हणजे खूप मोठ्या समुदायाला पण फ्लॉकच म्हणतात. फॉलोअर्स, अ पर्सन हू फॉलोज ऑर सपोर्ट अ पर्सन बिलीफ, म्हणजे त्या व्यक्तीच्या श्रद्धेला त्याच्यावर विश्वास ठेवणाऱ्या व्यक्ती म्हणजे फॉलोअर्स. वाय इज देअर अ क्वेश्चन मार्क इन द हेडिंग. क्वेश्चन मार्क काय हेडिंगमध्ये, बिकॉज देअर इज क्वेश्चन मार्क फॉर डाऊट, कारण संदिग्धता आहे, विश्वास नाही आहे वाक्यावर, म्हणून इथे क्वेश्चन मार्क आहे, डाऊट. विच पार्ट ऑफ द न्यूज इज रिलायबल, म्हणजे या अख्ख्या बातमीतला कोणता भाग विश्वास ठेवण्यासारखा आहे. विच पार्ट मे नॉट बी रिलायबल, आणि कोणत्या भागावर आपण विश्वास ठेवू शकत नाही. अँड हाऊ डू वी लर्न दॅट, आणि आपल्याला कसं कळलं आता आपण बघूया. लास्ट पार्ट ऑफ द न्यूज म्हणजे कोणता, जे डॉक्टरांनी सांगितलं ना तो पार्ट आपल्याला रिलायबल वाटतो. फर्स्ट पार्ट ऑफ द न्यूज इज नॉट रिलायबल. पहिला पार्ट काय की तो मीरा बाबाकडे पावडर आहे आणि तो बरं करतो, हे काय आपल्याला विश्वास ठेवण्यासारखं वाटत नाही. आणि तिसरं काय आहे की हाऊ डू वी लर्न दॅट, आणि आपल्याला कसं कळलं कशा विश्वास ठेवायचा आणि कशावर नाही विश्वास ठेवायचा. तर याचं उत्तर लिहा की वी लर्न इट फ्रॉम द डॉक्टर स्टेटमेंट. डॉक्टरांनी काय स्टेटमेंट दिलं की द नंबर ऑफ पेशंट्स इन देअर हॉस्पिटल हॅज इन फॅक्ट इन्क्रीज्ड इन लास्ट फ्यू वीक्स. म्हणजे डॉक्टरांनी स्टेटमेंट दिलं की काही आठवड्यापासून जास्ती पेशंट वाढलेत, याचा अर्थ ते पावडरचा उपयोग काहीच नाही आहे. म्हणून आपल्याला कळलं की लास्ट पार्ट विश्वास ठेवण्यासारखा आहे आणि फर्स्ट पार्ट विश्वास ठेवण्यासारखा नाही. नेक्स्ट क्वेश्चन काय, विल मीरा बाबा अँड हिज फॉलोअर्स लाईक द न्यूज. आवडणार आहे का? नो, मीरा बाबा अँड हिज फॉलोअर्स वोंट लाईक द न्यूज. व्हॉट शुड यू डू व्हेन यू फॉल इल. तुम्ही काय करता आजारी पडल्यावर? मी तर डॉक्टरांकडे जाते. तुम्ही कुठला वेगळा उपाय करता असेल तर मला कमेंट करून सांगा. वेन वी फॉल इल वी विजिटेड टू द डॉक्टर. इमॅजिन हाऊ दिस न्यूज आयटम्स हेल्प इमॅजिन हाऊ दिस न्यूज आयटम हेल्प पीपल अंडरस्टँड द ट्रूथ. म्हणजे कल्पना करा की ही जी बातमी आहे ही लोकांना कशी
मदत करते की दॅट मीरा बाबा पावडर कॅनॉट क्युअर डिसीज, की त्या पावडरमुळे लोक बरी होत नाहीत. राईट द स्टोरी अबाउट इन शॉर्ट इन युअर मदर टंग. तुम्ही तुमच्या मातृभाषेमध्ये ही स्टोरी लिहा असं तुम्हाला सांगितलेलं आहे. आता त्यांनी सांगितलं की मदर टंगमध्ये लिहा की काय झालं नेमकं, लोकांचा कसा विश्वास त्याच्यावरनं उडाला आणि कशाप्रकारे लोकांना कळलं सत्य की डिसिजेस बरे होत नाही. मी इंग्लिशमध्ये मुद्दाम लिहिलं आहे, ज्यांना कोणाला इंग्लिशमध्ये हवं आहे रायटिंगसाठी ते घेतील आणि ज्यांना मराठीत पाहिजे ते माझं मराठी ऐकून पण लिहू शकतात. इन कवठे नियर आंबेगाव देअर इज वन मीरा बाबा लिव्ड. म्हणजे कवठे इथे, आंबेगावजवळच्या कवठे इथे एक मीरा बाबा राहत होता. अँड ही क्लेम्स दॅट ही हॅज अ पावडर फ्रॉम स्पेशल हर्ब इन द हिमालयाज. आणि तो म्हणत होता की त्याच्याकडे एक स्पेशल पावडर आहे की जी हिमालयावरून आणली आहे. इट क्युअर्स ऑल सॉर्ट ऑफ डिसीज. आणि सगळ्या प्रकारचे रोग तो बरे होतात त्या पावडरमुळे. ही डज नॉट गिव्ह द एक्झॅक्ट नेम अँड सोर्स ऑफ हर्ब. त्याने त्या पावडरचं नाव आणि कुठून मिळालं ते सांगितलं नाही. ही ओनली सेज दॅट इट वॉज रिव्हील्ड टू हिम. ही ऑफर इट ₹25 पॅकेट. त्याने फक्त सांगितलं की ह्याच्यामुळे बरं होणार आणि ₹25 या पॅकेटची किंमत असणार. 100 ऑफ पीपल फ्लॉक फॉलो हिम. आणि कितीतरी लोक त्याला काय करायला लागली, फॉलो करायला लागली. बट वन डे देअर इज वन न्यूज पब्लिश इन न्यूजपेपर. पण एके दिवशी एक बातमी न्यूजपेपरमध्ये आली. काय आली? देअर आर नंबर ऑफ पेशंट इन देअर हॉस्पिटल हॅज इन्क्रीज इन द लास्ट फ्यू वीक्स. की एवढ्यात 2-3 आठवड्यापासून खूप पेशंट वाढायला लागलेत. ही बातमी आली पेपरमध्ये. अँड व्हेन पीपल हर्ड दिस न्यूज दे स्टार्ट गॉसिपिंग अँड आस्किंग क्वेश्चन टू मीरा बाबा. आता काय झालं की त्याचे जे फॉलोअर होते ते त्याला म्हणायला लागले की नाही तो बरं करतो. पण पेपरमध्ये काय बातमी आली की जर मीरा बाबा एवढं सगळं बरं करतो तर पेशंट वाढायला लागलेत. मग पीपल स्टार्ट रिअलायझिंग फुलिश फेथ ऑन मीरा बाबा. आता लोकांना वाटायला लागलं की आपण मूर्खासारखं त्या मीरा बाबावर विश्वास ठेवतोय. नाव द पीपल अंडरस्टँड द ट्रूथ दॅट मीरा बाबाज पावडर कॅनॉट क्युअर डिसीज. आता लोकांना कळलं की ह्या पावडरमुळे काही आजार बरे होत नाही. हे शेवटी लोकांना रिअलाईज झालं. इथे इंग्लिशमध्ये दिलं आहे, मराठीमध्ये तुम्हाला अनुवाद पण सांगितलं, लिहून घ्या तुम्ही. अशा प्रकारे आपला C आणि D न्यूज झालेली आहे सांगून. आता आपण वर्कशॉप नंतरच्या व्हिडिओमध्ये बघू. तोपर्यंत बाय बाय.